संपूर्ण राज्यात मुसळधार पाऊस कोसळतोय. अनेक ठिकाणी पडझडीच्या घटना घडल्यात. काही ठिकाणी दरडी खाली आल्यात, घरांचं नुकसान झालंय, तर अनेक ठिकाणी नद्यांना पूर आलेत. पुराच्या पाण्यात जाण्याचं कोणीही धाडस करू नये असं आवाहन करूनही काही जण धाडस करतायत. मात्र हे धाडस त्यांच्या जीवावर बेतते. अशीच एक घटना नांदेड येथे घडली आहे. पाण्याच्या प्रवाहातून दुचाकीवर जाण्याच्या प्रयत्नात असणारे दोघे जण वाहून गेलेत. सुदैवाने हाती झाड लागल्याने ते काल रात्रीपासून झाडावर होते. त्यांची आज सुखरूप सुटका करण्यात आली आहे. पुराच्या पाण्यातून वाहून जाणारे दोघं रात्रभर झाडावर अडकले होते. या दोघांची SDRF पथकानं सुखरूप सुटका केली आहे. नांदेड मुदखेड रोडवर इजळीजवळील सीता नदीला पूर आलाय. पुराचं पाणी पुलावरून जात होतं असं असताना सुद्धा धाडस करत पाण्यातून दोघं जण आपल्या दुचाकीवरून जाण्याचा प्रयत्न करत होते. मुदखेड येथील दीपक शर्मा आणि बारड येथील सावळा शिंदे या दोघांनाही पुराच्या पाण्यातून सुखरूप बाहेर काढण्यात आलंय.